देशासह विदेशातले पर्यटक हे गोवा राज्यात पर्यटनासाठी वर्षभर येत असतात। पर्यटनासोबतच गोव्यातल्या कसिनोला ते आवर्जून भेट देतात। श्रीमंत लोकांचा जुगार म्हणून समजला गेलेला गोव्यातला कसिनोचा व्यवसाय वर्षाचे 12ही महिने सुरू असतो। दिवसेंदिवस कसिनोमध्ये जुगार खेळण्यासाठी गोव्यात येणाऱ्या ग्राहकांच्या संख्येत आता वाढ होताना दिसतेय। त्यामुळे आवश्यकता भासली तर गोवा राज्य हे कसिनो कॅपिटल म्हणून प्रमोट केलं जाईल, असं केंद्रीय पर्यटन आणि संस्कृती मंत्री जी किशन रेड्डी यांनी काही वर्षापूर्वी गोव्यात सांगितलं होतं। कसिनोमध्ये सगळ्या प्रकारच्या आलिशान अशा सोयी सुविधा ग्राहकांना उपलब्ध करून दिल्या जातात। साहजिकच कसिनोमध्ये जुगार खेळण्यासाठी गोव्यात येणारे बहुतेक लोक हे उच्चभ्रू फॅमिलीतले असतात। त्यामुळे ते पणजीत आल्यानंतर हॉटेल्स बुक करतात। पणजी शहराला लागून वाहणाऱ्या मांडवी नदीजवळ हे कसिनो असल्यामुळे पणजी आणि लगतच्या भागातल्या हॉटेलचा व्यवसाय हा चांगलाच सध्या तेजीत असलेलं पाहायला मिळतंय। पणजीतल्या 1 BHK 2 BHK तसंच AC नॉन AC या प्रकारातल्या हॉटेल्सच्या रूमचे दर पाहिले तर साधारण 1000 पासून ते अगदी 10-20 हजारांपर्यंत त्याचे दर पाहायला मिळतात। तसंच रूममध्ये राहणाऱ्यांची संख्या, बुक केलेल्या रूम्सची संख्या आणि दिवसांच्या संख्येनुसार रूम्सचे दर बदलत असल्याचं इथल्या हॉटेल्स व्यवस्थापकांकडून सांगण्यात येतंय। कसिनोमुळे फक्त हॉटेल्स मालकांचा धंदा तेजीत होतो असं नाही, तर हॉटेल्समध्ये काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना देखील याचा आर्थिक लाभ होतोय। पर्यटकांनी भाड्यानं घेतलेल्या वाहनांमधून तसंच बोट क्रूजसाठी खरेदी केलेल्या तिकिटांमधून आणि इतर अनेक गोष्टींमधून या हॉटेल्सच्या स्टाफ मेंबर्सना सुद्धा चांगलंच कमिशन मिळतंय। तसंच पर्यटकांना हॉटेल्समध्ये आणणाऱ्यांना 20% रनिंग कमिशन देत असल्याचं हॉटेल्स मालकांकडून सांगण्यात येतंय। थोडक्यात मांडवी नदीवर या ऑफशोअर कसिनोमुळे गोव्यातल्या हॉटेल्सचा धंदा तेजीत सुरू आहे।